हे पूर्ण गाड्या आहेत आणि इकडं मी का करतो तेच तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आपली गाडी आता सध्या शोरूममध्ये आली आहे. म्हणजे थोडं काम आहे तिकडं लागून आहे. गाडीचं जे काम आहे ते म्हणजे टाईम लागते म्हणे, तर स्लीप आणि तिचा प्रॉब्लेम जो आहे तो म्हणजे टॅपेट कवरचा आला होता, खडखड जो आवाज येतो. हे जागा बरी वाटते कारण इथं कोणत्याही प्रकारच्या रोडचे जे आवाज आहे ते येत नाही. आणि तिकडं आवाज येत होता खूप पुष्कळ, म्हणून मी तेवढा काही ब्लॉक केला नाही. तिथून शोरूमपासून मी गेलो होतो शिवशंकर होंडामध्ये आणि तिथूनच बहुत पहिलं मी गाडी घेतली होती. बहुतेक 10-12 वर्ष होत असन. तर खूप वर्षानंतर आत्ता काम निघलं होतं. आत्ताच तिला 21,000 लावले होते. मी पण करू शकतो, पण गोष्ट अशी होती का मेन म्हणजे तर शोरूमचे जे स्पेअर पार्ट राहते ते मिळत नव्हते. याच्याकरता मला शोरूममध्ये गाडी टाकावं लागलं. आणि आता इंजन तिथूनच बनवलं होतं, तर मला थोड्या कामासाठी का आपण हातला होता म्हणून तिथंच पाठवली गाडी. आणि गाडीची ते 4 वाजता मिळत होतं मला. आणि ITI पण जवळच आलेलं आहे. लावून आलो कारण जागाच नव्हती. तिकून मी जात नाही कारण तिकून बहुत म्हणजे मित्र येते आणि लॉक केलं साले बेइज्जती करते म्हणून नाही गेलो. आणि ITIची हालत बघू शकता, पुष्कळ दिवसापासून बंद होता तर पूर्ण जंगल होऊन गेला. ITI जंगलात येऊन गेला पूर्ण. गव्हर्नमेंटचं काम आहे, ढिलं चालतेच, काही विषय नाही. इकडं पण बघू शकता पूर्ण कचरा. आणि इकडे तर बहुत ॲमेझॉनचं जंगल झालं इकडे पण. तरी कांड करता वाटते हे लोक, तर पाहू आपण आता क्या निकालने का भाई. ये लगा पूरा गेट निकलता ये बना रही है अभी फिलहाल. मेरा नाम गुजर लेंगे इसने इतने बार याद कर आज आया नहीं, आज मेरा नाम. हाँ भाई, हाँ आ गया भाई वो. बे रुकना, क्लियरिटी नहीं दिख रही ना बे भाई. ये मेरा आपल्याला रुकना बे, रुकना भाई. आता आपल्याला सेफ जागा भेटली आणि इकडे कांड करणं चालू आहे आपले. ते क्या भाई बेइज्जती कर रहा है. सॉरी भाई आज तेरा नाम है बुकट सर. क्या कौन सा नहीं होना वीडियो में ये कौन नहीं, ये नहीं आने वाला भाई. ये पूरा सीन नहीं आने वाला. नाही करता. कट कर दे. तर आपल्याला कांडपासून वाचवणारा व्यक्ती हा आहे. हा हा आणि हा ह्याचा काही तू अपना लाइन लगा ले. अबे मेरा मुंह इसका काम, हमारा नाम बे, उसका मुंह मत आने दे भाई. डोर का खोल रहे थे कांच के लिए. इट्स सेटिंग करने के इट्स और चॉइस. भाई तेरे पे कैमरा आया ना, तू बिहाइंड द माणूस लगता. बिहाइंड द माणूस, घोर बे भाई. बे अयान, देना आर्यन, स्क्रू ड्राइवर. बे स्क्रू ड्राइवर हिंदू फ्रेंड मेरा आर्यन. हाँ रहने हो हाँ, जो बोलो कुछ भैया. बे मैं क्या बोला, ये डोर निकाल देंगे, घर का लगा देंगे वहाँ पे. ठीक है ना. स्टार होना स्टार. तेरा स्टार वाला बे स्टार वाला दे, मेरा वाला लगा लेना भाई. कल वाकडे चुरा था भाई मेरे सामने. आता तुम्हाला सर सोबत भेटवतो. आपले मागे जे भेटले होते अमल नाल्यावर त्या सर सोबत. बे बरोबर काम करा. सर कुठे गेले आपले? इकडे आहे का सर? इथं आय बटन मध्ये लिंक येत असं अमल नाला डॅमवरली, तर बघून घ्या तुम्ही. आय बटन यायला काय सांगलं जी हे होते का तुमच्या गाणं बनवणं? अबे फक्त गाड्या धुवा तुम्ही. A few inches later. भाई आज काही माहोलवाला विषय काही दिसत नाही कारण ITI वाले सब पडून गेले बुकते आमचे. तर इकडं कोणीच नाही. तिकडं आहे काही मित्र जेवण करत. मी आत्ताच केलं, तेवढी काही भूक नव्हती म्हणून काही अबले ना एक भेंडी खा रहा था ना. पूरी दुनिया देखने वाली थी अभी. देख ली तो
बे रातोरात स्टार भाई तू भाई रातोरात तेरे ते ऐसे योगेश का बनाया था मस्त अबे मस्त बाल बना रहा था भाई इधर से धक्का मार के गए 2,000 years later. तर आपला जुगाडवाला आयटीआय जो आहे तो संपला कारण कोणीच नव्हते काही माहोल पण नाही झाला आणि बहुत खतरनाक पाणी चाललेलं होता बहुत हेवी आता पुन्हा वरतून गाडीचं पेट्रोल पण सरून आहे गाडी मगाच आणली होती 4चा टाईम दिला होता पण गाडी लवकरच भेटली तेवढा काही टाईम नाही लागला आणि आता या पाण्यात फसून गेलं घरी जायचं माणूस हे जुगाड भेटलं आपल्याला डग्ग्यामध्ये येतं तर पहिलं पेट्रोल आणावं लागेल गाडीसाठी भाई पाण्याचा जो मोसम आहे ना बहुतच खतरनाक आहे बापरे बहुत जास्त पाणी येत आहे मला कमी येत होता आता पुन्हा वाढला पाणी पेट्रोल आणलं आता पहिलं पेट्रोल टाकन कारण पहिलं मी ना 50चं टाकलं होतं त्या 50मध्ये 1-2 वर्षा पहिलं हे जे गाडी आहे म्हणजे चंद्रपूरच्या राऊंड नाही का 2 मारे आता राऊंड फक्त एकच मारते मला गेलो मला काही माहीतच नाही आहे का नाही 50चं येईन आपली गाडी पण काहीच येत नाही म्हणतात असलं टाकली म्हणून नंतर चांगलं वाटलं ज्यांना प्रॉब्लेम सॉल्व A few minutes later. तर भाई पाण्याचा मोसम बहुत खतरनाक बनला आमच्या इकडं बहुतेक पाणी येते वाटते खतरनाक आणि रिंग लाईटची जे आहे ते काही आवश्यकता पडत नाही कारण बहुत ब्राईटनेस येत आहे चेहऱ्यावर बहुत खतरनाक लुक वाटत आहे हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट वगैरे काही करू नका बहुत आपल्याला कमेंट येते माहीत आहे तुम्हाला कारण वाचायला पुरसत नाही भेटत भाऊले आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू नका करू कारण बहुत सबस्क्रायबर झाले आपल्याकडं मिलियन्समध्ये झाले याच्याकरता तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये